नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। अल्पवयीन मुलीच्या हत्या प्रकरणाचा उलगडा, वैभव नाईकांवर गुन्हा दाखल आणि वर्षातून एकदाच पाहायला मिळतात सुवर्ण तरंग। आता पाहूया सविस्तर बातम्या। खेमराज बांदाच्या प्रेरणा जय भोसले हिने प्रशिक्षक किरण देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली किक बॉक्सिंग स्पर्धेत निर्विवाद वर्चस्व राखत सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे। प्रेरणा भोसलेचं हे दुसरं सुवर्ण पदक आहे। गेल्याच महिन्यात झालेल्या बॉक्सिंग क्रीडा प्रकारात सुवर्ण तर कराटे स्पर्धेत ब्रांझ पदक मिळवलं होतं। क्रीडा आणि युवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या वतीने सिंधुदुर्ग नगरी इथं जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा सोमवारी पार पडली। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शाळांचे स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले होते। 19 वर्षाखालील मुलींच्या गटात खेमराज बांदाच्या प्रेरणा भोसले हिने अंतिम फेरीत विजय मिळवत सुवर्ण पदक मिळवलं। तिला खेमराज बांदाच्या क्रीडा शिक्षिका सुमेधा सावळ यांचंही मार्गदर्शन लाभलं। प्रेरणा भोसले हिच्या यशाबद्दल दि बांदा नवभारत संस्था प्रशालेचे मुख्याध्यापक नंदू नाईक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक वर्गातून अभिनंदन करण्यात आले। नवरात्री निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यात गडमट तालुक्यातील एका तरुणीने केलेली अद्वितीय कलाकृती चर्चेचा विषय ठरली आहे। लाल टिकलीवर तब्बल 9 दुर्गांची अप्रतिम चित्रकला साकारून तिने भक्तिभाव आणि कलात्मकता यांचा सुंदर संगम घडवला। लाल टिकली ही देवी दुर्गा आणि देवी लक्ष्मी यांच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं। तसंच स्त्रियांचं सौभाग्य म्हणून टिकली ओळखली जाते। याच टिकलीवरती गडमड येथील चित्रकार श्रुती सुतारीनं ॲक्रेलिक रंग वापरून 9 दुर्गांची आकर्षक कलाकृती साकारली आहे। प्रत्येक चित्रांची उंची आणि रुंदी अवघी 1 सेंटीमीटर असून ही कलाकृती सूक्ष्म चित्रकलेचं उत्कृष्ट उदाहरण ठरली आहे। श्रुतीने आधीही रुईच्या पानावर हनुमान, गंधगोळीवरती विठ्ठल, तुळशीच्या पानावर श्रीकृष्ण आणि मोरपिसावरती श्रीकृष्ण अशा अनेक आगळ्या वेगळ्या कलाकृती साकारल्या आहेत। तिच्या प्रत्येक कलाकृतीत अध्यात्माबरोबरच सामाजिक संदेशही जाणवतो। नवरात्रीच्या पावन पर्वावर देवी दुर्गेच्या 9 रूपांचं दर्शन लाल टिकलीवर घडवून आणणारी ही कलाकृती खरंच भक्ती, श्रद्धा आणि कौशल्याचा सुंदर संगम ठरते। मी चित्रकार श्रुती संतोष सुतार। नवरात्री उत्सवाच्या निमित्तानं मी 9 टिकलींवरती 9 दुर्गांचं चित्र साकारलेलं आहे। टिकलींवरती चित्र साकारण्याचं उद्देश हे की देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा यांना लाल टिकली हे त्यांच्या शक्तीचं प्रतीक आहे। त्याचप्रमाणे दुर्गा देवीच्या माथ्यावरची टिकली ही नेहमीच आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा, शक्ती आणि आशीर्वाद दर्शवते। म्हणूनच या लाल टिकलींवरती मी बारीक असं छान 1 सेंटीमीटर उंची आणि 1 सेंटीमीटर रुंदी असा 9 दुर्गांचं चित्र साकारलेलं आहे। हे चित्र ॲक्रेलिक कलरच्या माध्यमातून साकारलेलं आहे। सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा। धन्यवाद। नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात सातेरीला 175 ताटातून पंचपक्वानांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला। यावेळी महाआरती आणि सामुदायिक गाराणं घालण्यात आलं। कोल्हापूरची महालक्ष्मी मंदिरात ज्याप्रमाणे दररोज 9 दिवस देवीची 9 रूपं यातून पूजा साकारली जाते, त्याच पद्धतीने दुर्गा माता रूपात श्रीदेवी सातेरीची पूजा पाहण्यात आली। यावेळी शेकडो भाविक उपस्थित होते।
कुडाळ खावनळ येथून काही दिवसांपूर्वी मिसिंग असलेल्या अल्पवयीन मुलीच्या अत्यंत क्रूर हत्येप्रकरणी कुडाळ इथं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती। या परिषदेत पोलिसांनी घातपाताबद्दलची संपूर्ण माहिती आणि आरोपीचा लावलेला शोध कसा लागला आणि याची माहिती दिली। या पत्रकार परिषदेला उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांनी संबोधित केलं। त्यांच्यासोबत पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम हे देखील उपस्थित होते। कुडाळ खावनळ येथील अल्पवयीन मुलगी जी आरपीडी हायस्कूल या पुणे महाविद्यालय ते 12वी कॉलेज शिकत होती। ती दिनांक 2/8 रोजी सकाळी कॉलेज आतून घरातून गेली। ती परत न आल्याने ज्या नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्यामुळे दिनांक 3/8/25 रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दिली। त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 252 कलम 137(2) म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला। सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे सदर गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक रेहकर सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक नवीन मायनाकर सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मंत्री साहेब त्यांनी विविध पथके तयार केली। विविध पथके तयार त्यांनी अतिशय कुठलेच सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारकाईने तपास केला। विविध ठिकाणी त्यांची पथके मुंबई बस स्थानके जिथे जिथे ज्या शक्य वाटलं तिथे मित्र मैत्री नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली। त्यानंतर एक खात्रीनंतर तिचा एक मित्र होता कुणाल कुंभार म्हणून, तर त्याचे थोडेसे संशयास्पद होतं। तो आदल्या दिवशी संपर्कात होता, त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलचा। त्यामुळे त्या संशयावरून पूर्णपणे खात्री आणखी मग अटक केली 30 तारखेला। अटकेमध्ये त्यांनी सगळ्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे। त्याला विश्वासात घेतलं पोलीस स्टेशनने, त्यांनी सांगितलं। त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली। गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा मी मृतदेह आपण मेमोरंडम पंचांतर्गत इथं डिस्कवर केलेला आहे। सदर मृतदेह वाडोस येथे त्यांनी एका शेत मांगरामध्ये लपून ठेवला होता। सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्ष पंचनामा नवीन पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला। सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे। सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर तिथे शवविच्छेदन हे कोल्हापूर प्रेमराजा रुग्णालय इथे आज करण्यात आलेलं आहे। सदर सूचना अहवालाच्या आम्ही परीक्षा करीत आहोत। सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मगदूम साहेबांनी तपास स्वतःकडे घेतलेला आहे। सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळी तसं चालू आहे, ज्यांनी तिच्या प्रकारे तिला मारले, दोरी, मोटरसायकल, तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्त्वाचे पुरावे तपास घेण्याचे काम चालू आहे। त्याचा तपास पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुडाळ मगदूम साहेब करत आहे। हा, आणि सदर आरोपीस आज रोजी न्यायालयात हजर केले असता दिनांक 6/10/25 पर्यंत त्याची पोलीस कुठली दिलेली आहे। पोलीस कुठली इंटरव्ह्यूशन मध्ये आपला अधिक उपलब्ध गुन्ह्याच्या दृष्टीने माहिती मिळेल, ते आपण आम्हाला शेअर आपण नंतर करूया। आता आजच त्याला कालच अटक केलेली आहे। बेसिक तसा अजून आपल्याला निश्चित काय आपण त्या पण आलेलं नाहीये, परंतु आता तो आज कस्टडीमध्ये घेतलेला आहे। तर निश्चितपणे त्यावर कारण आपल्याला समजेल काय आहे। पण दोघांची मैत्री होते, ते प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होते। आता ते आपण निष्पन्न करत ओळख आहे, एकमेकांच्या संपर्कात आहे। त्यांनी मान्य केलं की आम्ही संपर्कात ते आपल्या त्याचे हे पण मिळाले, पुरावे पण मिळाले, संपर्कात आहोत। त्यामुळे आपण त्या अनुषंगाने सगळा तपास करतो। आता काय काल त्याला अटक केली, आपल्याकडे खूप अल्प वेळ मिळालेला आहे। आज रिमांड घेतलेले आहे। 6 तारखेपर्यंत आपल्या बऱ्याच गोष्टी डिस्क्लोज होतील बऱ्यापैकी। तांत्रिक तपासाचा आम्हाला निश्चित फायदा होतो, तपासाचा दृष्टीने उपयोग होतोच। त्यांचं एकमेकांची चर्चा संभाषण होतं, यावरून आपण त्याला संशयित विश्वासात ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यांनी विश्वासाप्रमाणे करून दाखवलं सगळं। नाही अजून तसं तर काय निष्पन्न तपासाचा सगळा तपासाचा भाग आहे। आता काल त्याला पूर्णपणे आपला खात्री झालेली सर्व प्रक्रिया करेपर्यंत कालचा तो मेमोरंडम पंचनामा बराच आमचा तपासामध्ये प्राथमिक तपासामध्ये वेळ गेलेला आहे। त्यामुळे आता सविस्तर तपास आजपासून आम्ही सुरू करतो। नाही, मेमोरंडम पंचनामा दाखवला, त्यांनी कबूल केलं की या ठिकाणी आम्ही असा त्यांनी मारून ठेवलेला आहे म्हणून बॉडी येस आपण डिस्कवर केलं। पण आम्हाला निश्चित जागा अगोदर माहित नव्हती, तर म्हटलं तुम्हाला ती जागा दाखवतो चला। तोपर्यंत आम्हाला जागा डिस्कवर नव्हती, त्यांनी सांगितलं तर आम्हाला जागा कळली ही जागा वाडसमुळे आहे म्हणून। तो पण वाडस आम्हाला माहित नव्हतं। मुंबई गोवा महामार्गावर झाराप तिठा इथं मंगळवारी झालेल्या दुचाकी आणि कार अपघातानंतर ग्रामस्थांनी महामार्ग रोखून धरला होता।
तिथं आलेल्या महामार्ग प्राधिकरणच्या कनिष्ठ अभियंत्यांना मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मंगळवारी दुपारी महामार्गावर झाराप तिठा इथं कार आणि दुचाकी यांच्यामध्ये भीषण अपघात झाला. या दुचाकीवरील विद्यार्थी लव उर्फ राज पेडणेकर याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांच्या जमावानं महामार्ग रोखून धरला होता. तेथील मिडल कट कायमस्वरूपी तात्काळ बंद करावा. महामार्ग प्राधिकरणच्या अधिकारी घटनास्थळी येत नाहीत तोपर्यंत महामार्गावरून हटणार नाही अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेतली होती. महामार्गाच्या सहाय्यक कार्यकारी अभियंता वृषाली पाटील यांच्या समवेत कनिष्ठ अभियंता मुकेश साळुंके घटनास्थळी दाखल झाले. घटना समजताच माजी आमदार वैभव नाईक हेही तिथे आले होते. या दरम्यान माजी आमदार वैभव नाईक यांनी आपणाला मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद साळुंके यांनी सायंकाळी उशिरा कुडाळ पोलीस ठाण्यात दिली. या फिर्यादीनुसार साळुंके महामार्ग प्राधिकरणच्या वरिष्ठ अधिकारी वृषाली पाटील यांच्या समवेत महामार्गावर झाराप तिठा इथं कर्तव्य बजावत होते. तेव्हा कोणतेही कारण नसताना माजी आमदार वैभव नाईक यांनी हातानं मारहाण केल्याचं म्हटलंय. दरम्यान या फिर्यादीनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली आणि याबाबत माहिती घेतली. त्यानंतर माजी आमदार वैभव नाईक यांच्या विरोधात कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी कांबळे अधिक तपास करतात. वेंगुर्ला वेतोर येथील श्रीदेवी सातेरी मंदिराचा दिंडी चित्ररथ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्त मंदिराला करण्यात आलेली देखणी रोषणाई आकर्षण ठरली. वासुदेव, मी माझ्या मृत्यूच्या या मूळ कारणाला आता संपवून टाकतो. जर तुला तुझे प्राण प्रिय असतील तर माझ्या समोरून बाजूला हो. महाराज, हे नका विसरू की ही आता माझी पत्नी आणि हिचं रक्षण करणं माझा धर्म आहे. मी माझे प्राण देऊनही माझ्या कर्तव्याचं पालन नक्की करेन. एक स्त्री, त्यातून तुमची ती बहीण आणि वर नवविवाहित, हिची हत्या करणं धर्माच्या विरुद्ध आहे. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या 2 वर्षांपासून सुरू आहे. या कामामुळे वैभववाडी तालुक्यातील नागरिकांना कोणत्या ना कोणत्या कारणानं मनस्ताप सहन करावा लागतोय. आता हा मनस्ताप अजून किती दिवस सहन करायचा असा संतप्त सवाल नागरिक विचारतात. कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणाऱ्या तळेरे कोल्हापूर हा राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. गेल्या 2 वर्षांपासून वैभववाडी तालुक्यात याचं काम चाललंय. मात्र सतत कोणत्या ना कोणत्या कारणानं हे काम चर्चेचा विषय ठरत आहे. आज देखील या विभागाच्या कामामुळेच वैभववाडी शहरातील नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागला. शहरालगत असलेल्या शुक नदीच्या पुलाजवळील खड्ड्यात गुडघाभर पावसाचं पाणी साचलं होतं. या भागातील अर्धवट असलेला रस्ता आणि गटाराच्या कामामुळे ही परिस्थिती उद्भवली होती.
या गुडघाभर पाण्यातून दुचाकीसह इतर वाहनं नेताना वाहन चालकांची चांगलीच दमछाक होत होती। पाण्यात असलेल्या खड्ड्याचा अंदाज घेऊन मार्गक्रमण करावं लागत होतं। सायंकाळी उशिरापर्यंत या ठिकाणी ही स्थिती कायम होती। या प्रकारामुळे वाहन चालकांना मात्र मनस्ताप सहन करावा लागला। श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह। सुमारे 450 वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या औटवणे गावचा प्रसिद्ध शाही दसरोत्सवास प्रारंभ झालाय। बुधवारी भाविकांनी सोनं म्हणून आपट्याची पानं लुटली। मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला। यावेळी दर्शनासाठी जिल्ह्यासह गोवा, बेळगाव, कोल्हापूर परिसरातून भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली। दोन दिवस चालणाऱ्या या दसरोत्सवाची सांगता गुरुवारी सायंकाळी होणार आहे। औटवणे गावचा संस्थानकालीन दसरा उत्सव खंडेनवमी आणि विजयादशमी या 2 दिवसात साजरा केला जातो। दसरोत्सवात या देवस्थानच्या देवतांना भरजरी वस्त्रांसह सोन्या चांदीच्या दागिन्यांचा साज चढवण्याची प्रथा आहे। या देवस्थानची तिन्ही तरंग सोन्याची आहे। सावंतवाडी महसूल खात्याच्या उपकोषागारात असलेला हा ऐतिहासिक सोनेरी ठेवा खंडेनवमीला रवळनाथ मंदिरात आणण्यात आला। दुपारी रवळनाथासह या देवस्थानच्या देवतांना भरजरी वस्त्रांसह सुवर्ण अलंकारांनी सजवल्यानंतर तिन्ही तरंगांना सप्त पितांबरीच्या वस्त्रांनी सजवण्यात आलं। सायंकाळी सुवर्ण तरंगांसह सवाद्य पालखी प्रदक्षिणा घातल्यानंतर शुभलग्न सोहळा पार पडला।
भाविकांनी सोनं म्हणून आपट्याची पानं लुटल्यानंतर तिन्ही तरंग देवतांच्या साक्षीनं महिलांचे क्लेशपीडा परिहारार्थ अग्निस्नान झालं। गुरुवारी सायंकाळी सुवर्ण तरंगांची खेमसावंत समाधी भेट आणि गाव रखवाल कौलानं या 2 दिवसांच्या दसरोत्सवाची सांगता होणार आहे। या दसरोत्सवात वर्षातून एकदाच दर्शन होणाऱ्या सुवर्ण तरंगाच्या दर्शनासाठी जिल्ह्यासह गोवा, बेळगाव, कोल्हापूर परिसरातून भाविकांची अलोट गर्दी झाली होती। साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या दसरा सणाच्या पूर्वदिनी कणकवली बाजारपेठेत खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी झाली आहे। भगव्या आणि पिवळ्या गोंड्यांनी कणकवली बाजारपेठ सजली आहे। विशेष म्हणजे ग्राहकही उत्साहाने खरेदी करतात। दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर गोंड्यांचे विविध प्रकारचे हार करण्यात आले आहेत। गावातील अनेक विक्रेत्यांनी आपट्याची पानं, भाताची केसरे, वरी, नाचणी, काकडी, चिबूड आदी साहित्य कणकवली बाजारपेठेत विक्रीसाठी आणले। विशेषतः शहरातील उड्डाणपुलाखालील जागेत विक्रेते आणि ग्राहकांची गर्दी दिसून येते। उद्या विजयादशमी दसरा दिवस आहे। दसऱ्याच्या आमच्या पाऊसकर कुटुंबाकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा। आणि गोंड्यांचा प्रभाव बघितला तर पाऊस यावर्षी भरपूर पडला आहे। शेतकऱ्यांचं सुद्धा खूप नुकसान झालं आहे। ओला झेंडू आहे पण सुद्धा कस्टमरला किंवा गिरायकांना परवडावा, जेणेकरून त्यांचे पैसे खिशात जास्त खर्च होता का म्हणे, ह्या हिशोबाने आम्ही आज 80 रुपये किलो गोंडा दिलेला आहे कस्टमरसाठी। व्यवस्थित चांगला रिस्पॉन्स आहे। तर यावर्षी मंदी पण, कारण सगळीच महागाई झालेली आहे, मंदी मार्केटमध्ये खूप आहे, त्यामुळे त्या पद्धतीने ग्राहकांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे आहे। मी ते वरी, नाचणो, भात, गोंडे, बांधणी येतात लोकांना। या सगळं या बांधणी लागतात, भात लागता, वरी लागता, नाचणं लागता, या दसऱ्यासाठी आहे। नाही आम्ही विकत घेतो, आम्ही विकतो। दसरा हा सण खरेदीच्या अनुषंगाने महत्त्वाचा मानला जातो। साहजिकच शहरातील विविध दुकानंही सजली आहेत। विशेषतः ज्वेलर्स व्यावसायिकांनी आपापल्या ज्वेलर्स शॉपमध्ये सोन्याचे विविध दागिने आणले। हा खरेदीचा ओघ अगदीच उद्याच्या दिवसापर्यंत सुरूच राहील असा विश्वास शहरातील सर्वच व्यावसायिक विक्रेते करतात। ग्राहकांचा रिस्पॉन्स चांगला आहे पुष्कळ, आणि दसऱ्याच्या पूर्ण पहिल्या सगळ्यांना शुभेच्छा। आमच्या ग्राहक आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला पूर्ण मी शुभेच्छा पहिल्या देतो। दसऱ्याच्या 3.5 मुहूर्तापैकी एक आहे, त्यानिमित्त लोक सगळे सोनं खरेदी करतात। आमची तयारी इकडे सोन्यामध्ये लोकांची कल जास्त आहे। अजून सोनं महाग झालं तरी तो 1,17,000चा भाव झाला आहे आज, तरी सोनं घेत आहेत लोक अजून। आणखीन आमची तयारी चांगली चालू आहे। हार, मंगळसूत्र, बांगड्या किंवा चेन, लॉकेट सगळे लहान लहान पण खरेदी लोक करतायत, पण सोनं हे खरेदी करतच आहे अजून। आणखीन भाव वाढणार आहे, त्याच्यामुळे ही खरेदी लोकांनी करायचीच आहे। नवीन आम्ही सध्या एक हार नेकलेस आमच्याकडे आले आहेत, नवीन व्हरायटीचे अंगठे आहेत, चेन्स आहेत आणि बरेच प्रकारचे आहेत। सगळ्यांना शुभेच्छा मी देतो आपण त्यानिमित्त सगळ्यांना। आणखीन सगळ्यांनी भरपूर खरेदी करा असं मी सांगेन सर्वांना, आणि सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा। वेंगुर्ला दुर्गा माता दौडला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि हिंदू धर्माभिमान मंडळींच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलं होतं। कंदीर
नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का पापी पाकिस्तान का मागणे अन्यते काही नाही आई मागणे अन्यते काही नाही आई मागणे अन्यते काही नाही हृदयात वास कर तू हृदयात वास कर तू तुळजा भवानी। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। अल्पवयीन मुलींच्या हत्या प्रकरणाचा उलगडा, वैभव नाईकांवर गुन्हा दाखल आणि वर्षातून एकदाच पाहायला मिळतात सुवर्ण तरंग। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।